जय शिवराय मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपण कडक व्हिडिओ काइनमास्टर ॲप्लिकेशनमधून बनवलेला आहे। तर तुम्हाला सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल। आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे वडुरकर वाटी। तर मी काइनमास्टर ॲप्लिकेशन इथं ओपन करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो। ओके, तर आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन हे लेटेस्ट व्हर्जन आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल। इथं क्रिएट नावावर क्लिक करायचं आहे, 9:16चा रेशो घ्यायचा आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे। ओके, नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर मी जे तुम्हाला थोडं ओढले 4 सेकंदाचा, इथं 10 सेकंदाचा हा व्हिडिओ आहे, तर आपल्याला इथं ट्रिम करून 4 सेकंदाचा करायचा आहे। तर 4 सेकंद झाले, तुम्ही इथं 4 सेकंदापर्यंत ट्रिम करून घेतो आणि इथं सॉन्ग आहे ते सॉन्ग मी ॲड करून घेतो। ओके, तुम्हाला मी ते सॉन्ग सर्व जे मटेरियल आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे। ओके, मी इथं सॉन्ग ॲड करून घेतो आधी आणि नंतर इथं ओकेवर क्लिक करतो आणि इथं सेटिंगचं ऑप्शन आहे, सेटिंगमध्ये जाऊन एडिटिंगमध्ये जाऊन तुम्हाला इथं फिल स्क्रीन करायचं आहे आणि फिल स्क्रीन केल्यानंतर याची जे फोटोची ड्युरेशन आहे ते तुम्हाला 6 सेकंदाची करायची आहे, बरोबर 6 सेकंदाची। ओके, जर मी तुम्हाला ग्रुप वाईज फोटो दिलेले आहेत, इथं मी 30 फोटो आहेत, ते 30 फोटो ॲड करून घेतो। ते ग्रुप वाईज फोटो आहेत, तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही असे फोल्डर करून ते ॲड करून घ्यायचे आहे। तर मी ते फोटो आधी ॲड करून घेतो, 30 फोटो। ओके, तर मित्रांनो मी हे 30 फोटो ॲड करून घेतलेले आहेत। ओके, अशा प्रकारे आपल्याला 30 फोटो ॲड करून घ्यायचे आहे आणि इथून आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला इथून आपल्या सेटिंगच्या ऑप्शनवर जाऊन एडिटिंगमध्ये जाऊन याची ड्युरेशन एकदम 0 करून घ्यायची आहे। ओके, आणि हे इथं फिल स्क्रीन हे तसंच राहू द्यायचं आहे। ओके, तर मी तुम्हाला अजून इथं 12 फोटो आपल्याला ॲड करायचे आहे। मीडियावर क्लिक करून आपले जे 12 फोटो आहेत ते मी इथं ॲड करून घेतो आधी 12 फोटोज। ओके, तर 12 फोटो मी इथं वेगवेगळ्या जे क्वीन्स आहेत त्यांचे फोटो मी इथं ॲड केलेले आहे। तर असे 12 फोटो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत आपल्याला। ओके, तर हे 12 फोटो मी ॲड केलेले आहेत आणि आणखी आपल्याला सेटिंगवर क्लिक करायचं आहे, एडिटिंगवर क्लिक करायचं आहे आणि याची ड्युरेशन इथं 0.6 करून घ्यायची आहे। ओके, इथं 6 करून घ्यायची आहे आणि याला फिल स्क्रीन राहू द्यायचं आहे। तर आणखी आपल्याला इथं पुढे 28 फोटो ॲड करायचे आहेत, तर मी ते 28 फोटो ॲड करून घेतो आधी। तर मी अशा प्रकारे 28 फोटोचा एक फोल्डर बनवलेला आहे, तर तो फोल्डरचे सर्व फोटोज 28 फोटोज जे आहे ते मी ते ॲड करून घेतो। ओके, असे सर्व फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे। आजचा व्हिडिओ हा कुठेही आपण स्किप न करता हा पूर्ण बघायचा आहे। ओके, आपल्याला इथं आपल्याला एक फास्ट बीट दिसत आहे। ओके, हे गाण्याच्या बीट्स आहेत, ते तुम्हाला सर्व हे अशा सारख्या दिसत आहेत। ओके, आणि इथं तुम्हाला एक असे मोठी बीट दिसत आहे, आपल्याला मोठी बीट दिसत आहे। तर आपल्याला मोठी बीटचं असं दोन्ही बोटांना असं झूम करून आपल्याला काय करायचं आहे, हा जो एक फोटो आहे हा आपल्याला असा इथं मोठ्या बीटपर्यंत असा वाढवून घ्यायचा आहे। असा इथं अशी आपली मोठी बीट आहे, तर आपल्याला अशा प्रकारे इथं वाढवून घ्यायचं आहे। ओके, तर आपल्याला इथं 26 सेकंदाची मोठी बीट आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता। ओके, तर इथं आपल्याला सर्व झाल्यानंतर काय करायचं आहे, इथं आपल्याला जे 0 आपण फास्ट जे 12 फोटो ॲड केलेले आहे त्या 12 फोटोला आपल्याला कोणताही इफेक्ट द्यायचा नाही आहे। ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो इफेक्ट आहे तो हा आपला बीट सीन्समधून तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। बीट सीनचा इफेक्ट तुम्हाला ॲड करता नाही आहे, तर आपल्याला आय बटनवर तुम्हाला एक व्हिडिओ दिसत आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही ते बीट सीनचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे। तर मी फोटोवर क्लिक करतो, ग्राफिक्सवर क्लिक करतो आणि स्वीट लेन्स हा तुम्हाला इफेक्ट बीट सीनचा आपल्याला इथं डाउनलोड करून घ्यायचा आहे। ओके, तर मी काय करतो, जो आपला फोटो जो आहे लांब मी सोडलेला आहे, तर फास्ट बीटचा एकच फोटो त्याला आपल्याला एक अधिक हे देऊन द्यायचं आहे। ओके, इफेक्ट देऊन द्यायचा आहे। तर मी त्या फोटोला या फोटोला आपल्याला एक इफेक्ट द्यायचा आहे, तो आपण एक वेगळा इफेक्ट देऊ, कारण की हा फोटो आपण लांब इथं सोडलेला आहे। स्वीट लेन्समधलाच इफेक्ट द्यायचा आहे, तर आपल्याला इथं 1 नंबरचा इफेक्ट असा द्यायचा आहे। ओके, या फोटोला 1 नंबरचा इफेक्ट देऊन झाल्यानंतर आपल्याला हे जे 12 फोटोज आहेत जे आपण फास्ट बीट एकदम फास्ट ॲड केलेले आहे ते सोडून, आपल्याला 12 फोटो सोडून आपल्याला सर्व फोटोजला एकच इफेक्ट द्यायचा आहे। ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, ग्राफिक्सवर जायचं आहे आणि स्वीट लेन्समधला
4 नंबरचा इफेक्ट हा सर्व फोटोजना देऊन द्यायचा आहे. कशा प्रकारे क्लिप ग्रुपमध्ये जाऊन स्विफ्ट लेन्समध्ये जाऊन 4 नंबरचा इफेक्ट सर्व फोटोजना द्यायचा आहे. तर मी इथं व्हिडिओ पॉज करतो आणि सर्व फोटोजना इथं आपला इफेक्ट देऊन देतो. ओके, इथं मित्रांनो मी सर्व फोटोजला इफेक्ट दिलेला आहे. ओके, पण अशा प्रकारे तुम्ही पण इफेक्ट देऊन द्या. आणि इथं मी थोडं सॉन्ग म्यूट करतो. ओके, सॉन्ग हे म्यूट करून घेतो कारण की आपल्या चॅनलला कॉपीराईट क्लेम येऊ शकतात. ओके, तर मी काय करतो, इथं प्लसचा आयकॉन आहे त्या प्लसच्या आयकॉनवर येतो आणि एक मी तुम्हाला PNG दिलेला आहे. ओके, एक ब्लॅक PNG दिलेला आहे तो आपल्याला इथं ॲड करायचा आहे. मीडियावर क्लिक करतो आणि मी जो तुम्हाला ब्लॅक PNG दिलेला आहे तो तुम्ही इथं ॲड करून घ्या. अशा प्रकारे हा आपला PNG आहे. तर जिथून तुमचे फोटो स्टार्ट होतात, ओके, तर तिथं आपल्याला हा अशा प्रकारे PNG अशा ॲडजस्ट करून ॲड करून घ्यायचा आहे. ओके, अशा प्रकारे ॲड करून हा तुम्हाला पूर्ण व्हिडिओला अशा प्रकारे PNG तुम्हाला ॲड करायचा आहे आपल्या पूर्ण व्हिडिओला. ओके, पूर्ण व्हिडिओला PNG हा ॲड करून झाल्यावर मी एक तुम्हाला अजून क्वीन्स नावाचा एक PNG दिलेला आहे. ह्या सर्व कशा एक क्वीन्स म्हणून मी एक PNG बनवलेला आहे तो पण इथं तुम्हाला ॲड करायचा आहे. ओके, तर तुम्हाला क्वीन्सचा PNG मी सर्व जे आपलं मटेरियल आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. तर मी सर्व याला हे PNG असा लावून देतो. ओके, तुम्ही पण अशा प्रकारे आपला PNG आहे अशा आपल्या व्हिडिओला ॲड करून द्या आणि अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून असा लावून द्या. ओके, हे लावून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथंच पहिल्या फोटोच्या व्हिडिओ संपल्यानंतर पहिल्या फोटोजवळ यायचं आहे. ओके, जिथून आपण सर्व PNG ॲड केले तिथून लेअरवर क्लिक करायचं, मीडियावर क्लिक करायचं आणि मी जे तुम्हाला एक कलर लाईट इफेक्ट दिलेला आहे. ओके, तो पण इथं ॲड करून घ्यायचा. लाईट इफेक्ट इथं कैचीच्या इकडचं आयकॉन स्प्लिट स्क्रीन तुम्हाला दिसत असेल तर ते तुम्हाला स्प्लिट स्क्रीन इथं सर्व करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्क्रीन लाईट इफेक्ट आपल्याला लावून घ्यायचा आहे. इथं हे ट्रिम करून घ्यायचं आहे. ओके, जिथपर्यंत आपला सॉन्ग आहे तिथपर्यंत हा आपल्याला इफेक्ट लावायचा आहे. आणि त्या व्हिडिओवर क्लिक करून आपल्याला काय करायचं आहे, पहिले आधी याचा आवाज म्यूट करायचा आहे या कलर इफेक्टचा. ओके, आणि तेवढं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ब्रँडिंगच्या ऑप्शनमध्ये जाऊन याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. ओके, अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ तयार झालेला आहे. आता आपल्याला फर्स्टला यायचं आहे सर्वात आधी. ओके, जिथून आपला व्हिडिओ स्टार्ट होतो. तर आपल्या लेअरवर क्लिक करायचं, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि मी तुम्हाला एक ब्लॅक हे दिलेलं आहे, एक ब्लॅक बॉर्डर दिलेली आहे ते तुम्हाला इथून फिल स्क्रीन करून घ्यायची आहे आणि सर्व व्हिडिओला अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. ओके, तर सर्व व्हिडिओला अशा प्रकारे लावून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, बॉर्डरवर क्लिक करायचं आहे आणि इथं ब्रँडिंगच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ तयार झालेला आहे. ते सर्व तुम्हाला ग्रुप वाईज फोटो ॲड करून दिलेले आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ग्रुप वाईज फोटो सर्व मिळून जातील आणि सर्व मटेरियल तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर अशा प्रकारे आपला हा कडक व्हिडिओ एडिट झालेला आहे. आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप तुम्हाला पाहायचा आहे कारण की तुम्हाला स्किप केल्यानंतर हा व्हिडिओ समजणार नाही. आपल्याला लेअरवर क्लिक करून, मीडियावर क्लिक करून आपल्या जे चॅनलचा PNG आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. चॅनलचा लोगो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे इथं. अशा प्रकारे मी माझ्या चॅनलचा सिम्बॉल ॲड करून घेतो. तुम्ही पण तुमच्या चॅनलचा सिम्बॉल ॲड करून घ्या. आपल्याला अशा प्रकारे स्क्रोल करायचं आहे आणि इथं अशा प्रकारे अशा प्रकारे लावून द्यायचं आहे. ओके, अशा प्रकारे लावून झाल्यावर पूर्ण आपल्याला व्हिडिओवरती हे लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. ओके, तर आजचा हा व्हिडिओ कडक व्हिडिओ आपला अशा प्रकारे बनलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा कारण की अशा प्रकारे व्हिडिओ एडिटिंग मी तुम्हाला शिकवत असतो. ओके, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती रोज असा एडिटिंगचा व्हिडिओ येत असतो. ओके, तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. तर मी स्टार्ट करतो आणि ऑडिओ इथं म्यूट केलेला आहे मी. ओके, तर अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ तयार झालेला आहे. ओके, हे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपला हा कडक व्हिडिओ तयार झालेला आहे. आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, फार्टबीटच्या याच्यात फार्टबीट ॲड केलेला आहे आणि सर्व फोटोज हे सारखे आहेत. ओके, तुम्हालाच आपलं सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. ओके,
आपला हा सर्व व्हिडिओ एकदम असा कडक व्हिडिओ असा तयार झालेला आहे. तर मी इथं एक्सपोर्टवर क्लिक करतो आणि याची सर्व रेव्होल्युशन हाय करून घेतो, याला फुल HD करून घेतो आणि याला एक्सपोर्ट करून घेतो. ओके, याची लो असेल तर हाय करून घ्यावी आणि एक्सपोर्ट हा व्हिडिओ तुम्ही करून घ्या. ओके.